Good morning, all of you. In today's lecture, we will revise first unit, that is number system. So number system, in number system, we have studied, that is different types of number system. In that we have studied binary number system, then decimal number system, then hexadecimal number system. So the different types of number systems that we have studied in first unit. So in this unit, that is first that we have studied the basic definition that are related to bit, byte, and word. Then we have studied number system, that is different types of number. Then conversion of number system, that is from one number system that we will convert into another number system. Then in number system, we have performed binary arithmetic operations. So binary arithmetic operation means what? In that we have studied addition, subtraction rule, then multiplication rule, then division rule, that we have studied. Then next one is code converter. So in code converter, that is we have studied the point binary to gray code or binary to ASCII code or XS3 code, that we have studied. Then in BCD arithmetic, we perform addition of BCD number. So in that there we have studied three cases, that is addition less than 9 or greater than 9 or less than or equal to 9. According to that, we have studied BCD arithmetic operation. So first we will revise what is number system. So number system is nothing but what? It is used for representing information. So we will represent information in binary format, that is we will represent a number in binary format, that is 0 or 1. Then in number system, I told that are different types of number system, that is decimal number system, then binary number system, octal and hexadecimal number system. So in number system, in that base or radix, sometimes question that is what is base or radix. So base or radix means what? That is nothing but the total number of digits used, that is nothing but base or radix. Suppose upon binary numbers javi study karto tavi base 2 ne represent karto, decimal number javi represent karto that time base 10 ne represent karto, octal asel tar base 8 ने रिप्रेजेंट करतो, आणि हेक्साडेसिमल नंबर सिस्टम असेल तर बेस 16 ने रिप्रेजेंट करतो. तर इथं परत दाखवलेलं आहे की डेसिमल नंबर सिस्टम असेल तर बेस 10 असणार आहे, याच्यामध्ये आपण नंबर 0 to 9 काउंट करणार आहे. देन सेकंड बायनरी नंबर सिस्टम, बायनरी नंबर सिस्टम मध्ये बेस 2 रिप्रेजेंट करतो, त्याच्यामध्ये दोन व्हॅल्यू रिप्रेजेंट करतो 0 and 1. देन ऑक्टल नंबर सिस्टम, तर ऑक्टल नंबर सिस्टम मीन्स वॉट? की बेस काय असणार आहे? 8 ने बेस रिप्रेझेंट करतो. देन ऑक्टल नंबर सिस्टम मध्ये टोटल 8 नंबर्स रिप्रेझेंट करतो, दॅट इज फ्रॉम 0 to 7. देन नेक्स्ट वन इज हेक्झा डेसिमल नंबर सिस्टम. सो हेक्झा डेसिमल नंबर सिस्टम मीन्स वॉट? बेस जो आहे तो 16 ने रिप्रेझेंट करतो, टोटल व्हॅल्यूज जे आहे 0 to 15 पर्यंत नोट डाऊन करतो. तर 0 to 9 नंबर ॲज इट इज नोट करतो. देन 10 जो आहे कॅपिटल ए ने, 11 कॅपिटल बी ने, 12 कॅपिटल सी ने, 13 कॅपिटल डी ने, 14 कॅपिटल ई ने, आणि 15 जो आहे कॅपिटल एफ ने रिप्रेझेंट करतो. तर 10 ते 15 डिजिट जे आहे ते आपण अल्फाबेट ए टू एफ ने रिप्रेझेंट करतो इन हेक्साडेसिमल नंबर सिस्टम. देन डेफिनेशन्स जे आहे ते तुम्हाला स्टडीसाठी आहे, थेरी पेपर मध्ये काही वेळा तुम्हाला दोन डेफिनेशन जे आहे 4 मार्क साठी विचारलेले असतात, डिफाइन बीट, बाईट किंवा वर्ड किंवा निबल, कोणत्याही दोन डेफिनेशन जे आहे थेरीच्या पेपर मध्ये
तर याच्यामध्ये फर्स्ट डेफिनेशन जे आहे बिट, तर बिट मीन्स व्हॉट? बिट इज नथिंग बट बायनरी डिजिट. तर बायनरी डिजिट जे आहे आपण झिरो आणि वन ने रिप्रेझेंट करणारे. सो बिट इज नथिंग बट बायनरी डिजिट दॅट आर द स्मॉलेस्ट युनिट ऑफ मेजरमेंट यूज्ड टू क्वांटिफाय कम्प्युटर डेटा. तर बायनरी डेटा जो आहे, बायनरी डिजिट्स जे आहे ते नोटिफाय करण्यासाठी आपण बिट कन्सेप्ट जो आहे तो यूज करतो. तर बिटमध्ये तुमच्या दोनच व्हॅल्यू असणारे, वन आणि झिरो. तर वन इज नथिंग बट इथं ट्रू रिप्रेझेंट केलेले, झिरो इज नथिंग बट फॉल्स स्टेटमेंट रिप्रेझेंट केलेले, दॅट इज बिट. नंतर सेकंड डेफिनेशन जे आहे बाईट. तर बाईट मीन्स व्हॉट? तर बाईट इज 8 बिट्स. तर बाईट इज नथिंग बट व्हॉट? याच्यामध्ये बिट्स किती असणारे? तर टोटल 8 बिटची स्ट्रिंग असणार आहे, की 0110 स्ट्रिंग जी आहे की तुमची डिपेंड्स असणार. तर टोटल याच्यामध्ये 8 बिट्स जे आहे ते यूज केलेले असतात बाईटमध्ये. सो बाईट इज नथिंग बट इट इज ग्रुप ऑफ 8 बिट्स, दॅट इज कॉल्ड ॲज बाईट्स. देन नेक्स्ट जे आहे निबल. तर निबल मीन्स व्हॉट? दॅट इज हाफ अ बाईट इज कॉल्ड ॲज निबल. तर बाईटमध्ये किती? टोटल 8 बिट असतात. देन निबल इज नथिंग बट हाफ ऑफ बाईट. तर हाफ ऑफ बाईट मीन्स व्हॉट? की निबल किती असणार आहे तुमचे? 4 बिट असणार आहे. बाईटमध्ये टोटल 8 बिट असतात, निबलमध्ये किती असणार आहे? हाफ ऑफ बाईट मीन्स व्हॉट? की 4 बिट्स जे आहे निबल रिप्रेझेंट करणार आहे, दॅट इज निबल रिप्रेझेंट केलेलं आहे. देन नेक्स्ट वन जे आहे वर्ड, डबल वर्ड किंवा क्वाड्रा वर्ड जे आहे ते रिप्रेझेंट करतो. तर वर्ड मीन्स व्हॉट? दॅट इज 2 बाईट. तर 1 बाईट मीन्स टोटल 8 बीट, 2 बाईट मीन्स व्हॉट? टोटल 16 बीट्स असणार आहे. देन डबल वर्ड मीन्स व्हॉट? की वर्डच्या डबल, दॅट इज 4 बाईट. तर 4 बाईट इज नथिंग बट टोटल किती बीट्स असणार आहे? 32 बीट. तर सिंगल बाईटमध्ये 8 बीट असणार आहे, टोटल 4 बाईट मीन्स व्हॉट? तर टोटल 32 बीट्स जे आहे डबल वर्डमध्ये असणार आहे. देन क्वाड्रा वर्ड, सो क्वाड्रा वर्ड मीन्स व्हॉट? दॅट इज 8 बाईट्स. सो 8 बाईट मीन्स व्हॉट? दॅट इज टोटल 64 बिट्स आपण रिप्रेझेंट करतो. दॅट इज परत इथं रिप्रेझेंट केलेलं आहे. तर बिट मीन्स की तुमचं बिट वनने रिप्रेझेंट करणार आहे, निबल मीन्स काय? हाफ ऑफ बाईट 4 बिट्सने रिप्रेझेंट करणार आहे, बाईट ऑर ऑक्टेट मीन्स व्हॉट? टोटल 8 बिट्स असणार आहे, डबल बाईट ऑर डबल वर्ड इज नथिंग बट टोटल 16 बिट्स असणार आहे. देन डबल वर्ड ऑर लॉन्ग वर्ड दॅट वी विल रिप्रेझेंट बाय 32 बिट्स, अँड क्वाड्रा वर्ड ऑर व्हेरी लॉन्ग वर्ड दॅट वी विल रिप्रेझेंट बाय 64. सो दिस इज कॉमन रिप्रेझेंटेशन फॉर बायनरी इन्फॉर्मेशन. देन इन फर्स्ट युनिट दॅट वी हॅव स्टडीड लॉजिक लेवल्स. सो लॉजिक लेवल्स दॅट आर रिप्रेझेंटेड बाय युझिंग व्होल्टेज. सो व्होल्टेज लेवल, दॅट इज व्हेन व्होल्टेज लेवल इज लो, दॅट इज नथिंग बट बायनरी झिरो. व्हेन व्होल्टेज लेवल इज हाय, दॅट इज नथिंग बट बायनरी वन ने आपण काय करतो? तर डेटा जो आहे तो रिप्रेझेंट करतो. आणि इन बिटवीन, वन आणि झिरोच्या इन बिटवीनची स्टेट जी आहे दॅट इज अनएक्सेप्टेबल ऑर डिटरमाइंड जी आहे ती तुम्ही करू शकत नाही. दॅट इज लॉजिक लेवल्स. तर लॉजिक लेवल्स जे आहे व्होल्टेजने रिप्रेझेंट करणारे. सो वन इज नथिंग बट हाय लॉजिक आणि झिरो इज नथिंग बट लो लॉजिक. तर इथं फक्त हाय आणि लो ने काय केलेलं आहे? तर व्होल्टेज लेवल्स जे आहे त्या रिप्रेझेंट केलेल्या आहेत. देन ॲनॉलॉग डिजिटल टेक्निक्समध्ये की आपण ॲनॉलॉग सिग्नल आणि डिजिटल सिग्नल जो आहे तो रिप्रेझेंट करतो. सो ॲनॉलॉग सिग्नल इज नथिंग बट व्हॉट? दॅट इज कंटिन्युअस व्हॅरिंग सिग्नल विथ रिस्पेक्ट टू टाईम, दॅट इज कॉल्ड ॲज ॲनॉलॉग सिग्नल. तर इथं वाय ॲक्सिसवरती ॲम्प्लिट्यूड रिप्रेझेंट केलेली आहे, एक्स ॲक्सिसवरती टाईम रिप्रेझेंट केलेला आहे. तर इथं सिग्नल काय होतो आहे तुमचा? कंटिन्युअसली व्हॅरी. तर साईन सिग्नल जो आहे दॅट रिप्रेझेंट ॲनॉलॉग सिग्नल. तर ॲनॉलॉग सिग्नलचं रिप्रेझेंटेशन जे आहे साईन सिग्नलने रिप्रेझेंट केलं जातं. सो साईन सिग्नल और ॲनॉलॉग सिग्नल दॅट इज नथिंग बट कंटिन्युअसली व्हॅरिंग
signal with respect to time, that is called as analog signal. तर analog signal जो है तो represent केलेला आहे. Then digital signal जो आहे तर digital signal चं representation जे आहे इथं square waveform ने represent केलेला आहे. तर digital signal जो आहे तो आपण काय करतो, square waveform ने represent करतो, that is digital signal. So digital signal, that is nothing but discrete signal which carries binary information. तर discrete signal काय करणार आहे, binary information जे आहे ती represent करण्यासाठी आपण digital signal जो आहे तो use करतो. तर digital signal मध्ये आपण 0 आणि 1 ने काय करतो, तर digital signal जो आहे तो represent करतो. Then representation जे आहे analog चं साइन सिग्नल ने रिप्रेझेंट केलेला आहे. डिजिटल जो आहे दॅट इज स्क्वेअर वेवफॉर्म ने रिप्रेझेंट केलेला आहे, दॅट इज टू डिस्क्रीट व्हॅल्यूज जे आहे त्या रिप्रेझेंट केलेल्या आहे. झिरो मीन्स लो सिग्नल आणि वन मीन्स हाय. तर हाय लेवल आणि लो लेवल जे आहे वन आणि झिरोने आपण रिप्रेझेंट करणार आहे. देन नेक्स्ट जे आहे की बेसिक डिफरन्स जो आहे तो रिप्रेझेंट केलेला आहे. सेम आता सांगितलं की अॅनॉलॉग सिग्नल जो आहे दॅट इज नथिंग बट कंटिन्युअसली व्हॅरिंग सिग्नल विथ रिस्पेक्ट टू टाईम. आणि डिजिटल सिग्नल मीन्स वॉट, इट इज द डिस्क्रीट सिग्नल विच कॅरीज इन्फॉर्मेशन इन बायनरी फॉर्मॅट, दॅट इज झिरो अँड वन. देन अॅनॉलॉग सिग्नल जो आहे दॅट इज रिप्रेझेंटेड बाय साइन वेवफॉर्म. देन डिजिटल सिग्नल दॅट इज रिप्रेझेंटेड बाय स्क्वेअर वेवफॉर्म. देन ॲडव्हान्टेजेस जे आहे बेसिक सांगितलेले आहेत की अॅनॉलॉग सिग्नल जे आहे इझिली प्रोसेस केले जातात. देन ऑडिओ व्हिडिओ ट्रान्समिशनसाठी बेस्ट सिग्नल जो आहे अॅनॉलॉग सिग्नल आहे. देन कॉस्ट जी आहे लो कॉस्ट आहे अॅनॉलॉग सिग्नलची. अल्सो इट इज पोर्टेबल. देन इट यूजेस लेस बँडविड्थ अँड प्रोव्हाइड मोर ॲक्युरेट रिप्रेझेंटेशन ऑफ साऊंड, दॅट इज द ॲडव्हान्टेज ऑफ अॅनॉलॉग सिग्नल. देन डिसॲडव्हान्टेज जो आहे, तर डिसॲडव्हान्टेज काय की जर तुमचा अॅनॉलॉग सिग्नल पुअर क्वालिटीचा असेल तर की क्वालिटी पुअर असेल तर त्याच्यामध्ये क्वालिटी सिग्नल जर क्वालिटीचा नसेल तर क्वालिटी जी आहे ती इझिली लॉस्ट होणार आहे. किंवा त्याच्यामध्ये जो काही डेटा स्टोअर केलेला असणार आहे अॅनॉलॉग डिजिटल सिग्नलमध्ये दॅट इज दॅट कॅन बी करप्टेड. तर डेटा जो आहे तो करप्ट केला जाणार आहे. देन डिजिटल सिग्नल जो आहे तो रिप्रेझेंट केलेला आहे. तर डिजिटल सिग्नलच्या ॲडव्हान्टेजेस जे आहे की याच्यामध्ये डिजिटल सिग्नल इज नथिंग बट की याच्यामध्ये डेटा जो आहे डिजिटल डेटा जो आहे यू कॅन इझिली ट्रान्समिट ओव्हर अ नेटवर्क. अल्सो डेटा कॅन बी इझिली कॉम्प्रेस्ड इन डिजिटल सिग्नल अँड इन दिस इट डज नॉट अफेक्ट ऑन नॉईज अँड इट डज नॉट करप्ट डेटा. तर याच्यामध्ये डेटा करप्ट होण्याचे चान्सेस जे आहे ते कमी असतात. डिसॲडव्हान्टेज जे आहे डिजिटल सिग्नलचं की याच्यामध्ये बँडविड्थ रिक्वायरमेंट हाय असते, स्पीड जे आहे लिमिटेड असतं. देन कन्वर्जनसाठी आपण ए टू डी, डी टू ए कन्व्हर्टर्स जे आहे ते यूज करतो. आणि एरर्स जे आहे डिजिटल सिग्नलमध्ये क्वांटायझेशन अँड राऊंड ऑफने काय केल्या जातात, तर एरर्स जे आहे डिजिटल सिग्नलमधल्या रिप्रेझेंट केल्या जातात. देन नेक्स्ट जे आहे की याच्यामध्ये इन्फॉर्मेशन जे आहे की आपण रिप्रेझेंट करतो वन बीट, टू बीट, थ्री बीट आणि फोर बीट. की आपण नंबर सिस्टीममध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की वन बीट मीन्स वॉट, की आपण ओनली टू व्हॅल्यूज रिप्रेझेंट करणार आहे झिरो अँड वन. टू बीट सिस्टीम मीन्स वॉट, की याच्यामध्ये टू बीट सिस्टीममध्ये आपण फोर पॉसिबल व्हॅल्यूज रिप्रेझेंट करणार आहे. तर फोर पॉसिबल व्हॅल्यूज मीन्स वॉट, झिरो झिरो, झिरो वन, वन झिरो आणि वन वन, दॅट इज टू बीट नंबर सिस्टीम. देन थ्री बीट नंबर सिस्टीम, तर थ्री बीट नंबर सिस्टीममध्ये आपण काय करतो, टोटल आठ व्हॅल्यूज जे आहे त्या रिप्रेझेंट करतो. तर झिरो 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 पासून सेवन पर्यंत काय करतो, बायनरी इक्वॅलंट नंबर जो आहे तो रिप्रेझेंट करतो. देन फोर बीट मीन्स वॉट, टोटल 16 व्हॅल्यूज रिप्रेझेंट करतो. तर 16 व्हॅल्यूज जे आहे 0 टू 15 पर्यंत, तर 0 0 0 टू 1 1 1 पर्यंत काय, तर व्हॅल्यूज जे आहे डेसिमल नंबरच्या इक्वॅलंट बायनरी नंबर जो आहे तो आपण रिप्रेझेंट करतो.
थ्री बीट नंबर सिस्टीम, तर थ्री बीट नंबर सिस्टीम मध्ये रिप्रेझेंटेशन, की तुम्हाला सांगितलंय की थ्री बीट नंबर सिस्टीम मध्ये डेसिमल नंबर वरून इक्वॅलंट बायनरी नंबर जो आहे तो कसा फाइंड आउट करतात. तर याच्यामध्ये की डेसिमल नंबर 0, 1, 2, 3, 4 अप टू 7 पर्यंत नोट केलेले आहेत थ्री बीट मध्ये. देन बायनरी नंबर कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला 1, 2, 4, तर तीनच बीट आहे त्याच्यामुळे 1, 2, 4, 4 बीट असेल तर 1, 2, 4 आणि इथं 8 असणार आहे. तर पहिल्यांदा थ्री बीट सिस्टीम मध्ये की 0 मिस काय, की तुमचं हे तिन्ही बीट काय असणार आहे, ऑफ असणार आहे. 1, 1 मिस काय, हा 1 चा बीट ऑन असणार आहे, बाकीचे 0 असणार आहे. 2 मिस काय, हा 2 चा बीट ऑन आहे, बाकीचे 0. 3 मिस वॉट, तर हा 2+1, तर 2 चा बीट ऑन आहे आणि हा 1 चा बीट काय ऑन आहे. तर या नंबर्सची आपण काय करतो, ॲडिशन करून रिझल्टंट डेसिमल नंबर जो आहे तो जनरेट करतो. तर 3 मिस काय, 2+1, 3, तर 2 ऑन आहे, 1 ऑन आहे, 4, 0 आहे. नंतर 4 डेसिमल नंबर जो आहे 4 चा बीट ऑन आहे, बाकीचे 2, 0 आहे. 5 मिस वॉट, 4+1, तर 4 चा बीट ऑन आहे, प्लस 1 मिस, हा 1 चा बीट ऑन आहे, रिमेनिंग 0 रिप्रेझेंट केलेला आहे. 6 मिस वॉट, 4+2, तर 4 चा बीट ऑन आहे आणि 2 चा बीट ऑन आहे, इथं हा 0. नंतर 7 मिस वॉट, 4+2+1, टोटल तुमचा नंबर 7 जो आहे 1, 1, 1 ने रिप्रेझेंट करता, दॅट इज 3-बीट बायनरी नंबर सिस्टीम. तर 1, 2, 4 वरून बायनरी नंबर जो आहे तो कॅल्क्युलेट करतो. रिझल्टंट डेसिमल नंबर जो आहे दॅट इज कॅल्क्युलेटेड बाय ॲडिंग दिस नंबर. तर नंबर्स ॲड करून रिझल्टंट बायनरी इक्वॅलंट जो आहे तो आपण जनरेट करतो 0 आणि 1 ने. देन 4-बीट नंबर सिस्टीम, सेम ट्रूथ टेबल आहे की तुम्हाला सांगितलेलं आहे कसा फाइंड आउट करायचा आहे, की डेसिमल नंबर आपण 4-बीट मिस वाय, टोटल 16 व्हॅल्यूज असणार आहे. तर 16 व्हॅल्यूज जे आहे 0 to 15 पर्यंत असणार आहे. तर 0 to 15 पर्यंत त्याच्यानुसार 1, 2, 4 आणि 8 नोट केलेलं आहे. 0 चा बायनरी इक्वॅलंट नंबर नोट केलेला आहे. 1 मिस काय, फक्त 1 ऑन असणार आहे, बाकीचे 0. 2 मिस काय, 2 चा बीट ऑन असणार आहे, बाकीचे 0. 3 मिस काय, 2+1, तर हा 2 ऑन असणार आहे, 1 ऑन असणार आहे, बाकीचे 0. सेम 15 पर्यंत आपण हा टेबल जो आहे तो कॅल्क्युलेट केलेला आहे. तुम्हाला कॅल्क्युलेट पण करायला सांगितलेला, किंवा तुम्ही परत रिवाइज करू शकता की 0 to 15 पर्यंत डेसिमल नंबर नोट करायचा, फॉर्म्युल्यावरून बायनरी इक्वॅलंट नंबर जे आहे नोट डाऊन करायचे 1, 2, 4, 8 फॉर्म्युल्यावरून. तर रिझल्टंट जो काही डेसिमल नंबर आहे त्याच्यानुसार ज्या बिट्सची ॲडिशन होऊन रिझल्टंट नंबर जनरेट होतो ते बिट्स फक्त 1 सेट करायचे, बाकीचे राहिलेले बिट्स जे आहे 0 ने रिप्रेझेंट करायचे. देन नेक्स्ट वन जे आहे दॅट इज रिलेशनशिप बिटवीन हेक्झाडेसिमल नंबर, ऑक्टल नंबर अँड बायनरी नंबर. तर इथं डेसिमल नंबर बघाय, याच्यामध्ये डेसिमल नंबर 0 to 15 पर्यंत नोट केलेला आहे. त्याचा इक्वॅलंट बायनरी नंबर आता 4-बीट नुसार सांगितलं, 1, 2, 4, 8 फॉर्म्युल्यावरून हा बायनरी इक्वॅलंट नंबर जो आहे 0 to 15 पर्यंत नोट केलेला आहे. डेसिमल नंबर जो आहे हेक्झाडेसिमल नंबर जो आहे तो बघा, इथं 0 to 9 ॲज इट इज नोट करतो. नंतर डेसिमल नंबर 10 जो आहे कॅपिटल ए ने रिप्रेझेंट करतो, 11 जो आहे कॅपिटल बी ने रिप्रेझेंट करतो, 12 कॅपिटल सी, 13 कॅपिटल डी, 14 कॅपिटल ई आणि 15 कॅपिटल एफ ने रिप्रेझेंट करतो. नंतर ऑक्टल नंबर कॅल्सीवरती तुम्हाला सांगितलेलं आहे की कॅल्सीवरती डेसिमल नंबर दिला असेल, ऑक्टल दिला असेल, हेक्झाडेसिमल दिला असेल किंवा बायनरी नंबर दिला असेल, त्याचं कन्वर्जन आपल्याला काय करायचं असतं, कॅल्सीवरती डायरेक्टली आन्सर जे आहे ते तुम्हाला कॅल्सीवरती मिळतं. तर कॅल्सीवरती लक्षात आहे ना सगळ्यांना, कॅल्सीवरती कसं करायचं आहे कन्वर्जन, मोड 3 टाइम्स प्रेस करायचं, बेसवरती जायचं, नंतर कॅल्सीवरती तुम्हाला हेक्स, नंतर डीईसी मीन्स डेसिमल, ओ सी टी मीन्स ऑक्टल आणि बी आय एन मीन्स बायनरी नंबर दिलेला आहे. की सपोज जो काही नंबर दिला असेल तो नंबर तिथे टाका आणि
कन्वर्जन कशात सांगितलंय, जर डेसिमल नंबर दिला असेल त्याचा ऑक्टल सांगितला असेल तर क्रॉस चेक करा की सपोज डेसिमल नंबर तुम्हाला 10 दिलेला आहे, कॅल्सीवरती बघा त्याचा ऑक्टल नंबर 12 येतोय का नाही. तर कॅल्सीवरती सांगितलेलं आहे तुम्हाला कसं क्रॉस चेक करायचं. कॅल्सीवरती मोड बटन जे आहे 3 times प्रेस करा की तिथं बेस ऑप्शन येईल, त्याच्या खाली 3 नोट केलेले आहे, 3 नंबर प्रेस करा. नंतर कॅल्सीवरती की तुम्हाला जो नंबर दिला असेल डेसिमल ऑक्टल बायनरी किंवा हेक्साडेसिमल त्याच्यानुसार तो बेस सिलेक्ट करा, त्याचं कन्वर्जन जी काय व्हॅल्यू दिली आहे ती एंटर करा आणि जो नंबर दिलेला आहे त्याचं इक्वॅलंट बटन जे काय असेल डेसिमल सपोज बायनरी नंबर दिलेला आहे बायनरी नंबर तिथे जो काय दिलेला आहे टाईप करा. त्याचं सपोज ऑक्टल फाइंड आउट करायला सांगितलंय तर नंबर टाईप करून इज इक्वल टू साइन वरती क्लिक करा आणि ऑक्टल वरती प्रेस करा तर बायनरी नंबर जो दिलेला आहे त्याचा इक्वॅलंट ऑक्टल नंबर जो आहे तो तुम्हाला कॅल्सी वरती मिळेल. तर कॅल्सी वरती डायरेक्ट तुम्हाला कन्वर्जनचे जे आपण या मेथड स्टडी केलेले आहेत डायरेक्टली आन्सर जे आहे कॅल्सी वरती मिळतील. तर डेसिमल नंबर सिस्टीम की डेसिमल नंबर सिस्टीम मध्ये आपण थेरॉटिकली आपण डेसिमल नंबर सिस्टीम जे आहे की दोन टाईपने डेसिमलचं कन्वर्जन जे आहे स्टडी केलेलं आहे. तर डेसिमल नंबर सिस्टीम इज व्हॉट की टोटल याच्यामध्ये 0 to 9 व्हॅल्यूज असणार आहे. देन सांगते तर डेसिमल नंबरमध्ये आपण काय करतो बेस जो आहे तो 10 रिप्रेझेंट करतो. तर डेसिमल नंबर सिस्टीममध्ये आपण काय करतो जो काय नंबर दिलेला आहे त्याला 10^0 10^1 10^2 तर 10^2 इन्क्रीझिंग पॉवरने काय करतो मल्टीप्लाय करतो. तर इथं सपोज एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला 1, 2, 3, 4 तर लास्ट बीट पासून फर्स्ट बीट कडे काय करतो 10^2 मल्टीप्लाय करतो की सपोज 4 × 10^0 + 3 × 10^1 + 2 × 10^2 + 1 × 10^3 कॅल्सीवरती कॅल्क्युलेशन करा आणि जे काय आन्सर येत आहे ते व्हेरीफाय करा. दॅट इज डेसिमल नंबर सिस्टीम. नंतर आपण याच्यामध्ये बायनरी नंबर सिस्टीम स्टडी केलेलं. तर बायनरी नंबर सिस्टीम मध्ये सेम की बिट्स जे आहे 0, 1 ने रिप्रेझेंट करणारे. तर बायनरी नंबर जो आहे तो तुम्हाला 0, 1 फॉर्मॅटमध्ये दिलेला असणार आहे. की सपोज तुम्ही कॅल्सीवरती क्रॉस चेक करू शकता की बायनरी नंबर हा प्रेस करा जो काय दिलेला आहे इज इक्वल टू करून त्याचा इक्वॅलंट डेसिमल नंबर बघा ऑक्टल बघा किंवा हेक्साडेसिमल बघा तुम्हाला याचं आन्सर जे आहे बायनरी नंबरचं मिळेल. तर याच्यामध्ये थेरॉटिकली जे आहे कॅल्क्युलेशन करताना आपण काय करणार आहे तर कन्वर्जनमध्ये पहिलं कन्वर्जन जे आहे की आपण डेसिमल टू बायनरी नंबर सिस्टीम जी आहे ती स्टडी केली आहे. तर डेसिमल टू बायनरी नंबर सिस्टीम मीन्स व्हॉट की याच्यामध्ये की सपोज 13 नंबर दिलेला आहे तर त्याच्यामध्ये दॅट इज टू कन्वर्ट इन बायनरी नंबर. तर 13 आपल्याला बायनरी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर बायनरी मीन्स व्हॉट 2. तर आपण 13 काय करणार आहे 2 डिवाइड करणार आहे. जो काही कोशंट राहतोय तो इथं नोट केलेला आहे, रिमाइंडर जो काय राहतोय तो इथं नोट केलेला आहे. तर रिमाइंडर वरून काय करणार आहे आपण आन्सर लास्ट बीट टू फर्स्ट बीट नोट करणार आहे. तर इथं 13 2 डिवाइड केलेलं आहे, मीन्स बेसक 12 इथं 6 लिहिलेलं आहे, इथं 13 आहे तर बाकी 1 राहतीये त्याच्यामुळे इथं 1 लिहिलेलं आहे. परत 6 काय केलेलं आहे 2 डिवाइड केलेलं आहे, बेतरीक 6 बाकी काहीच नाही राहते 0 नोट केलेलं आहे. नंतर 6 परत 2 डिवाइड केलेले बेतरी 6 इथं बाकी जी आहे जी काय असेल ती नोट डाऊन केलेली आहे. तर इथं फक्त जो काय नंबर दिलेला असेल त्याला आपण काय करणार आहे तर बायनरी मध्ये कन्वर्जन सांगितलं असेल तर 2 डिवाइड करणार आहे. डेसिमल टू ऑक्टल असेल तर जो काय नंबर दिलेला आहे त्याला 8 डिवाइड करणार आहे. बायनरी टू हेक्साडेसिमल असेल तर जो काय नंबर दिलेला आहे त्याला 16 डिवाइड करणार आहे. आणि तर बाय डेसिमल टू बायनरी असेल डेसिमल टू ऑक्टल असेल किंवा डेसिमल टू हेक्साडेसिमल असेल तर डेसिमल टू बायनरी असेल तर जो काय नंबर दिलेला आहे सपोज एकच हेच एक्झाम्पल कन्सिडर करा
पंचवीस, तर पंचवीस जर बायनरी मध्ये कन्वर्ट करायला सांगितलं असेल तर याला आपण काय करणार आहे, टू ने डिवाइड करणार आहे. टू ने डिवाइड करून जो काय रिमाइंडर राहतोय तो साइडला नोट करणार आहे आणि लास्ट बीट पासून फर्स्ट बीट कडे काय करणार आहे, आन्सर जे आहे ते नोट डाऊन करणार आहे. दॅट इज डेसिमल टू बायनरी कन्वर्जन. सपोज सेम नंबर दिलेला आहे, सो डेसिमल टू ऑक्टल सांगितलं असेल तर डेसिमल टू ऑक्टल मीन्स व्हॉट, की या नंबरला आपण काय करणार आहे, एट ने डिवाइड करणार आहे. डिवाइड करून जो काही रिमाइंडर राहतोय तो साइडला नोट करणार आहे आणि लास्ट बीट टू फर्स्ट बीट कडे आन्सर जे आहे ते नोट डाऊन करणार आहे. सेम की सपोज हा नंबर दिलेला आहे, याला हेक्साडेसिमल मध्ये कन्वर्जन सांगितलंय, दॅट इज डेसिमल टू हेक्साडेसिमल. सो वी हॅव टू डिवाइड दिस नंबर बाय 16, तर 16 ने डिवाइड करणार आहे. जो काय रिमाइंडर राहणार आहे तो साइडला नोट करणार आहे. लास्ट बीट टू फर्स्ट बीट आपण काय करणार आहे, आन्सर जे आहे ते नोट डाऊन करणार आहे. सेम एक्झाम्पल्स जे आहे दिलेले की तुम्ही कोणतीही व्हॅल्यू घेऊ शकता आणि त्याला कन्वर्जन डेसिमल टू बायनरी ऑक्टल आणि हेक्साडेसिमल करू शकता, किंवा डायरेक्टली कॅल्सीवरती तुम्ही काय करू शकता, आन्सर जे आहे ते क्रॉस चेक करू शकता की तुम्ही जे काही सॉल्व केलेलं आहे ते बरोबर आहे का नाही. कॅल्सीवरती फक्त मोडवरती जायचं, 3 times प्रेस करा, बेस ऑप्शन येईल. बेस केल्यानंतर की तुम्हाला डेसिमल नंबर दिलेला आहे तर पहिल्यांदा बेस जो आहे डेसिमल करून घ्या, त्याच्यानुसार जी काही व्हॅल्यू दिलेली आहे ती एंटर करा. त्याचं कन्वर्जन सपोज बायनरी असेल बायनरी बघा, ऑक्टल असेल ऑक्टल बघा, हेक्साडेसिमल असेल हेक्साडेसिमल बघा, तर आन्सर जे आहे कॅल्सीवरती डायरेक्टली आन्सर जे आहे ते तुम्हाला मिळेल. तर बायनरी टू सॉरी डेसिमल टू बायनरी कन्वर्जन जे आहे ते सांगितलेले. नंतर सेम की डेसिमल फ्रॅक्शन टू बायनरी, डेसिमल टू फ्रॅक्शन बायनरी असेल ऑक्टल असेल किंवा हेक्साडेसिमल असेल, तर आपण काय करणार आहे, जो काही फ्रॅक्शन नंबर दिलेला आहे की सपोज 0.6875 नंबर दिलेला आहे तर त्याला काय करणार आहे आपण, जर बायनरीमध्ये सांगितलं असेल तर 2 ने मल्टीप्लाय करणार आहे, ऑक्टलने सांगितलं असेल तर 8 ने मल्टीप्लाय करणार आहे आणि हेक्साडेसिमल सांगितलं असेल तर काय करणार आहे, 16 ने मल्टीप्लाय करणार आहे. तर टोटल 5 स्टेप्स जे आहे 5 स्टेप पर्यंत मल्टिप्लिकेशन करा, की याच्यामध्ये काय 0.6875 इंटू 2 करा, तर इथं पॉईंटच्या आधीची व्हॅल्यू जी आहे ते तुमचं काय असणार आहे, आन्सर असणार आहे. तर इथं बीट नोट केलेले आहे, पॉईंटच्या पुढची जी व्हॅल्यू आहे ती न्यू फ्रॅक्शन म्हणून नोट केलेली आहे. परत या न्यू फ्रॅक्शनला आपण काय करणार आहे, 2 ने मल्टीप्लाय करतो. नंतर जो काही रिझल्ट येईल पॉईंटच्या आधीची व्हॅल्यू जी असणार आहे ते आन्सरसाठी नोट डाऊन करणार आहे. देन परत न्यू फ्रॅक्शन 0.75 आहे, 0.75 परत 2 ने मल्टीप्लाय केलेलं आहे, की सपोज इथं 1.5 आलेलं आहे तर 0.5 नोट केलेलं आहे. 1 जे आहे ते तुमचं आन्सर बीट असणार आहे. परत 0.5 काय करणार आहे, 2 ने मल्टीप्लाय करणार आहे, तर 1.0 मीन्स इथं न्यू फ्रॅक्शन 0 येत आहे आणि 1. तर याच्यामध्ये आन्सर लिहिताना काय करणार आहे, फर्स्ट बीट टू लास्ट बीट. तर डिव्हिजन करताना काय करतो आपण, लास्ट बीट टू फर्स्ट बीट आन्सर नोट डाऊन करतो आणि फ्रॅक्शनमध्ये काय करतो, फर्स्ट बीट टू लास्ट बीट जे आहे आन्सर जे आहे ते नोट डाऊन करतो. दॅट इज डेसिमल फ्रॅक्शन, दॅट इज टू बायनरी असेल किंवा ऑक्टल असेल, तर ज्यावेळी ऑक्टल असेल त्यावेळी फक्त या नंबरला काय करणार आहे आपण, 8 ने मल्टीप्लाय करणार आहे. डेसिमल फ्रॅक्शन टू हेक्साडेसिमल जर सांगितलं असेल तर या फ्रॅक्शनल नंबरला काय करणार आहे, 16 ने मल्टीप्लाय करणार आहे. पॉईंटच्या आधीची जी काय व्हॅल्यू आहे ते आन्सर बीट म्हणून नोट करणार आहे. पॉईंटच्या पुढची जी व्हॅल्यू आहे ते न्यू फ्रॅक्शन, की नेक्स्ट स्टेपला आपण काय करणार आहे, त्या व्हॅल्यूला परत जे कन्वर्जन सांगितले असेल त्या व्हॅल्यूने काय करणार आहे, मल्टीप्लाय करत जाणार आहे. दॅट इज डेसिमल फ्रॅक्शन टू बायनरी असेल ऑक्टल असेल किंवा हेक्साडेसिमल कन्वर्जन असेल. देन प्रॅक्टिसचे एक्झाम्पल हे. नंतर बायनरी नंबर सिस्टीममध्ये सांगितलेलं सेम की बायनरी टू डेसिमल असेल, तर आता डेसिमल टू बायनरी आपण स्टडी केलं. जर बायनरी टू डेसिमल असेल तर आपण काय करणार आहे, 2 raised to power काय करणार आहे, जी काय व्हॅल्यू दिली आहे त्याला मल्टीप्लाय करणार आहे. तर याच्यामध्ये हा बायनरी नंबर दिलेला आहे, तर या बायनरी नंबरला आपण काय करणार आहे, 2 raised to
जीरो ने मल्टीप्लाय करना रे 2 raise to 1, तर 2 raise to ची पावर फक्त काय करना रे इन्क्रीज करत जाना रे, आणि त्याच्यानुसार जो काही रिझल्टंट मल्टिप्लिकेशन करून जनरेट होईल तो नोट डाऊन करणार आहे, ॲडिशन करून अँसर जे आहे ते आपण नोट करतो, दॅट इज बायनरी टू डेसिमल कन्वर्जन. तर बायनरी टू डेसिमल कन्वर्जनमध्ये काय की बायनरी नंबर दिलेला आहे त्याला फक्त लास्ट बीट टू फर्स्ट बीटला 2 raise to power 0 ने मल्टिप्लाय करा, नेक्स्ट बीट जो आहे तो त्याच्यामध्ये ॲड करा, की सपोज हा नंबर दिलेला आहे 1101 1 into 2 raise to 0 प्लस 0 into 2 raise to 1 प्लस धिस 1 into 2 raise to 2 प्लस 1 into 2 raise to 3. कॅल्सीवरती कॅल्क्युलेशन करा, जे काय आन्सर येत आहे ते नोट डाऊन करा, किंवा डायरेक्टली कॅल्सीवरती तुम्ही आन्सर व्हेरीफाय केलं तरी लक्षात येईल. बेस जो आहे तो बायनरी करून घ्या, हा बायनरी नंबर प्रेस करा, इज इक्वल टू साईन करा, आणि त्याचा इक्वॅलंट डेसिमल नंबर जो आहे कॅल्सीवरती बघा. तर कॅल्सीवरती तुम्हाला आन्सर जे आहे, जे काही थेरॉटिकली कॅल्क्युलेशन तुम्ही केलेले ते कॅल्सीवरती सेम आन्सर मिळेल. सेम याच्यामध्ये फ्रॅक्शनल व्हॅल्यूज जर दिल्या असेल तर फ्रॅक्शनल व्हॅल्यूला काय की 0.1011 दिलेलं आहे, तरी तर 1 मायनस पॉवरने काय केलेलं आहे मल्टीप्लाय केलेलं आहे, आणि नेक्स्ट बीट परत काय केलेलं आहे ॲड केलेलं आहे, की सपोज 1 into 2 raise to -1 देन 0 into 2 raise to -2 1 into 2 raise to -3 अँड 1 into 2 raise to -4. कॅल्क्युलेशन करा कॅल्सीवरती, क्रॉस चेक करा, आन्सर मिळेल तुम्हाला. देन नेक्स्ट जे आहे डेसिमल टू ऑक्टल नंबर सिस्टीम, की आता कन्वर्जन सांगितलं की डेसिमल कोणताही नंबर दिला असेल त्याला फक्त तुम्ही काय करणार आहे 8 ने डिवाइड करणार आहे, जो काय रिमाइंडर राहतोय तो नोट डाऊन करणार आहे, आन्सर जे आहे लास्ट बीट टू फर्स्ट बीट कडे आन्सर नोट डाऊन करणार आहे. देन ऑक्टल टू डेसिमल नंबर असेल तर ऑक्टल टू डेसिमल नंबर करताना काय करणार आहे 8 raise to power ने काय करणार आहे लास्ट बीट टू फर्स्ट बीटला मल्टीप्लाय करणार आहे, दॅट इज 8 raise to 0 8 raise to 1 8 raise to 2 जी काय व्हॅल्यू दिलेली असणार आहे त्याला मल्टीप्लाय प्लस ॲडिशन ऑपरेशन करून रिझल्टंट जो आहे तो फाइंड आउट करा. देन ऑक्टल टू बायनरी कन्वर्जन सांगितलेलं आहे, तर ऑक्टल टू बायनरी कन्वर्जन मीन्स वॉट, की ज्यावेळी ऑक्टल नंबर दिलेला असेल आणि त्याचं कन्वर्जन बायनरीमध्ये सांगितलं असेल तर आपण काय करतो, फक्त जो काही नंबर दिलेला आहे तो फक्त 3-bit फॉर्मॅटमध्ये नोट डाऊन करतो, की तर 0 to 7 पर्यंत काय केलेले आहेत बायनरी नंबर्स जे आहे ते दिलेले आहेत 0 चा 1 चा 3-bit सिस्टीमनुसार आपण स्टडी केलेले आहे. 0 means 0 0 0 1 means 0 0 1 देन 2 means 0 1 0 3 means 0 1 1 4 means 1 0 0 5 नोट डाऊन केलेला आहे बायनरी इक्वॅलंट, देन 6 केलेला आहे आणि 7 नंबर जो आहे तो नोट डाऊन केलेला आहे, की सपोज ऑक्टल नंबर दिला असेल दॅट वी हॅव टू कन्वर्ट इन बायनरी नंबर, तर जो काही नंबर दिलेला असेल तो फक्त आपण काय करणार आहे प्रत्येक नंबर जो आहे 3-bit फॉर्मॅटमध्ये नोट डाऊन करणार आहे, 1 चा 3-bit फॉर्मॅटमध्ये 3 चा 3-bit फॉर्मॅटमध्ये बायनरी इक्वॅलंट नोट केलेला आहे 4 चा 5 चा, आणि नंतर आन्सर नोट डाऊन करताना टोटल कम्प्लीट स्ट्रिंग जी आहे ती नोट डाऊन करणार आहे, आणि बेस जो आहे 2 रिप्रेझेंट करणार आहे, तर ऑक्टल टू बायनरी कन्वर्जन करणार आहे, सो इथं बेस 2 रिप्रेझेंट केलेला आहे. देन बायनरी टू ऑक्टल असेल तर याच्यामध्ये सेम की बायनरी नंबर हा दिलेला आहे, याच्यामध्ये आपण काय करणार आहे 3-3 bit काय करतो ग्रुप करतो, तर इथं हा नंबर दिलेला आहे 1 1 0 1 0 1 1 0, तर लास्ट बीट पासून काय करणार आहे ह्या 3 एक ग्रुप करणार आहे, ह्या 3 एक ग्रुप करणार आहे. आता इथं हे 2 बीट राहत आहेत, तर ज्यावेळी 2 किंवा 1 बीट राहील त्यावेळी आपण काय करतो 0 ऍड करून काय करतो तो ग्रुप जो आहे तो कम्प्लीट करतो, आणि त्याच्यानुसार 3-bit नंबरवरून आपण काय करणार आहे त्यांचे इक्वॅलंट डेसिमल नंबर्स जे आहे ते नोट डाऊन करणार आहे, आणि जे काय आन्सर येईल ते नोट केलेलं आहे. देन डेसिमल टू हेक्साडेसिमल नंबर सांगितलं, की जो काय नंबर दिलेला असेल आपण काय करणार आहे त्याला 16 डिवाइड करणार आहे, बाकी जी काय राहील ती लास्ट बीटपासून फर्स्ट बीटकडे आन्सर जे आहे ते नोट डाऊन करणार आहे. हेक्साडेसिमलमध्ये जर
नंबर दिला असेल 2AF, तर त्याला ए इज नथिंग बट की तुम्हाला सांगितलंय 10, 11, 12, up to 15 पर्यंत आपण काय करतो तर डेसिमल नंबरचे आहे अल्फाबेट ए बी सी डी अप टू एफ ने रिप्रेझेंट करतो. तर ए मीन्स 10 आणि एफ मीन्स तुमचा नंबर जो आहे 15. तर त्याच्यानुसार व्हॅल्यूज जे आहे मल्टिप्लाय करा ए एफ सॉरी 16:0 पॉवरने 16:0, 16:1, 16:2 त्याच्यानुसार मल्टिप्लिकेशन करून जो काही रिझल्टंट येतोय तो नोट डाऊन करा. देन बायनरी टू हेक्झाडेसिमल, तर ऑक्टल नंबर सिस्टीममध्ये 3 ग्रुपिंग करतो. हेक्झाडेसिमल नंबरमध्ये काय करतो आपण की बायनरी नंबर जो काय दिला असेल त्याच्यामध्ये 4 बिटचं ग्रुप करतो. की सपोज ही स्ट्रिंग दिली आहे तर याच्यामध्ये लास्ट बिट पासून आपण काय करणार आहे 4 बिटचा ग्रुप करतो. की सपोज हा एक 4 ग्रुप आहे, हा एक 4 ग्रुप आहे आणि इथं 10 राहते, दोनच बिट राहतात. तर याच्यामध्ये 2 ऍड करून काय करणार आहे तर हा ग्रुप जो आहे तो कम्प्लीट करतो. त्याच्यावरून बायनरी नंबरवरून त्याचा इक्विवेलेंट नंबर जो आहे डेसिमल नंबर जो आहे तो सॉरी डेसिमल नंबर जो आहे तो नोट डाऊन केलेला आहे आणि ॲज इट इज आन्सर जे आहे ते रिप्रेझेंट केलेलं आहे. सेम इथं हेक्झाडेसिमल नंबर दिलेला आहे 4-bit फॉर्मॅटमध्ये आपण काय करतो तर नंबर जे आहे ते रिप्रेझेंट करतो आणि टोटल कम्प्लीट स्ट्रिंग जी आहे ती ॲज इट इज नोट डाऊन करतो. देन नेक्स्ट जे आहे की आपण याच्यामध्ये बायनरी अरिथमॅटिक स्टडी केलेलं आहे फर्स्ट युनिटमध्ये. तर अरिथमॅटिकमध्ये ॲडिशनचा रूल, सबस्ट्रॅक्शनचा रूल, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन माहिती असलं पाहिजे. रूल माहिती असेल तर कोणताही नंबर दिला असेल तर तो तुम्हाला ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन किंवा मल्टिप्लिकेशन ऑपरेशन जे आहे ते परफॉर्म करता येतं. तर ॲडिशन रूल मीन्स काय की याच्यामध्ये 0+0, 0, 0+1, 1 रिप्रेझेंट करतो, 1+0, 1 रिप्रेझेंट करतो, 1+1. तर 1+1 मीन्स वॉट की इथं आपण आन्सर 0 रिप्रेझेंट करतो आणि कॅरी जो आहे तो 1 रिप्रेझेंट करतो. देन काही वेळा कंडिशन जी आहे की 1+1+1 येते तर 1+1, 0 कॅरी 1 होतो. देन 0+1, 1 तर इथं 1 नोट केलेलं आहे आणि हा कॅरी जो आहे 1 ने रिप्रेझेंट करतो. देन इथं सिंपल बायनरी ॲडिशनचं एक्झाम्पल जे आहे दिलेलं आहे की 0101+0110. तर लास्ट बीटपासून आपण ॲडिशन परफॉर्म करतो 0+1, 1, 1+0, 1, 1+1. तर 1+1 ॲडिशन जे आहे ती 0 नोट करतो आणि कॅरी जो आहे तो इथं 1 नोट केलेला आहे. तर 0+0, 0 आणि हा +1 कॅरी ॲड करणार आहे. मीन्स इथं 1 नोट डाऊन केलेलं आहे. सेम सेकंड एक्झाम्पलमध्ये काय की नंबर जो आहे तो ॲड करणार आहे तुम्ही. कॅरी जनरेट होत असेल तर कॅरी तुम्ही नेक्स्ट स्टेपला ॲड करणार आहे. दॅट इज बायनरी ॲडिशन रूल की तुम्हाला कोणताही नंबर दिला असेल तो फक्त तुम्ही काय करणार आहे तर ॲडिशन रूलनुसार त्याचे ॲडिशन करून आन्सर जे आहे ते फाइंड आउट करणार आहे. देन सबस्ट्रॅक्शन रूल जो आहे तो सांगितलेला आहे. तर सबस्ट्रॅक्शन रूलमध्ये मेन पॉईंट जो आहे की 0-1 कंडिशन आहे. सो 0-1 कंडिशन मीन्स वॉट त्या कंडिशनला आपण डिफरन्स 1 नोट डाऊन करतो आणि बोरो जो आहे तो 1 नोट करतो. बाकी कंडिशन सेम 0-0, 0, बोरो 0, 1-0, डिफरन्स 1, बोरो 0, 1-1 मीन्स 0 आणि बोरो पण काय असणार आहे 0 असणार आहे. तर ही कंडिशन जी आहे ती इम्पॉर्टंट आहे 0-1. तर डिजिटल सिस्टीममध्ये आन्सर जे आहे ते आपण मायनसमध्ये नोट करू शकत नाही. सो 0-1 मीन्स 1 अँड हेअर 1 रिप्रेझेंट्स बोरो जो आहे तो रिप्रेझेंट केलेला आहे. तर परत नेक्स्ट लेक्चरला ॲडिशन सबस्ट्रॅक्शन जे आहे किंवा 1's complement, 2's complement आपण या युनिटमध्ये स्टडी केलेले ते रिवाइज करते. ॲडिशन सबस्ट्रॅक्शन रूल जे आहे ते स्टडी करूया. टाइम लिमिट जे आहे ते संपलेलं आहे. नेक्स्ट लेक्चरला परत